अतिशय खमंग आणि परफेक्ट अशी थापट वडी बनून तयार आहे। नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण कोल्हापुरी थापट वडी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राइब जरूर करा। चला तर मग रेसिपी सुरू करूयात। तर इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे तेल टाकते। तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे आणि अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत। पाव चमचा हिंग टाकूया आणि इथे मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा ठेचून टाकलेल्या आहेत। 1 चमचा हळद टाकलेली आहे आणि अगदी पाव चमचा मी इथे आलं लसणाची पेस्ट सुद्धा टाकलेली आहे आणि आपण आता हे सर्व मिक्स करून घेऊयात। आणि याच्यामध्येच आपण तिखट टाकूया। तर तिखट मी इथे 1.5 चमचे टाकलेले आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। गॅस इथे मी अगदी बारीक ठेवलेला आहे। तर मसाले आपण अगदी थोडेसे हे परतून घेऊयात, अगदी हलकेसे परतूयात। आणि आता आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे। तर इथे मी 1 वाटी पाणी टाकते याच्यामध्ये आणि आता मी गॅस मोठा केलेला आहे। हे सर्व मिक्स करून घेऊया थोडंसं आणि या पाण्याला आपण उकळी येण्याची वाट बघूया। तर ही उकळी आलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता आपण गॅस जो आहे बारीक करायचा आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये बेसन पीठ ॲड करायचं आहे। तर इथे मी गॅस बारीक करून घेतलेला आहे आणि आता मी थोडं बेसन याच्यामध्ये टाकून मिक्स करते। तर इथे मी 4 मोठे चमचे बेसन घेतलेलं आहे। एक चमचा करून मी याच्यामध्ये बेसन टाकून या पद्धतीने मिक्स करून घेते। तर गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाही आहेत। पीठ थोडं टाकून या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे। तर 4 मोठे चमचे मी इथे पीठ बेसनाचं वापरलेलं आहे आणि वाटीने हे 1.5 वाटी पीठ आहे। तर हे सर्व आपण एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया। तर या पद्धतीचा गोळा झाला पाहिजे। हे सर्व आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याच्यावर आपण झाकण देऊया आणि अगदी 1 मिनिटभर बारीक गॅसवर वाफ काढून घेऊया। तर याची वाफ काढून घेतलेली आहे मी आणि आता बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी टाकून मी मिक्स करून घेते। तर हे छान मिक्स झालेलं आहे आणि आता इथे मी ताटाला थोडंसं तेलाचा हात लावून याच्यामध्ये हे मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि इथे मी एका वाटीने हे मिश्रण जे आहे छान पसरवून घेते। थोडंसं पसरवून झाल्यानंतर मी याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि किसलेलं खोबरं टाकून परत एकदा हे छान पसरवून घेते, म्हणजे खोबरं आणि कोथिंबीर सुद्धा व्यवस्थित सेट होईल। तर आपण हे 5 मिनिटे ठेवूया आणि मग याच्या वड्या कापूयात। तर 5 मिनिटं झालेली आहेत। आता मी याच्या वड्या कापून घेते। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कशाही याच्या वड्या पाडू शकता। तर इथे मी डायमंड शेपमध्ये याच्या वड्या काढून घेते। तुम्ही आवडीप्रमाणे तुमच्या लहान मोठ्या चौकोन कशाही वड्या काढू शकता। तर ह्या छान सेट झालेल्या आहेत, मी काढून दाखवते तुम्हाला। तर या बघा, मस्त अशा पातळ आपल्या या थापट वड्या बनून तयार आहेत। खूप छान खमंग आणि अतिशय चविष्ट अशा या लागतात। तर या पद्धतीने मी सर्व वड्या काढून घेते। तर या बघा, मस्त अशा या वड्या बनून तयार आहेत, खूप मस्त लागतात। तर याच्यावरून थोडंसं मी किसलेलं खोबरं टाकते। तर ह्या वड्या तुम्ही चपाती, भाकरी, भाताबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता। नुसत्याच जरी खाल्ल्या तरी अतिशय उत्तम लागतात। खूप चविष्ट आणि मस्त अशी रेसिपी आहे। तर जरूर करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राइब जरूर करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।